नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला एकदम चवदार असा शिळ्या चपातीचा नाश्ता बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा एक वाडगं घेतलेले आणि बटाटा शिजवून घेतलेला आहे। त्यात आपण साल काढलेले ते खिसून घ्यायचा, बारीक झाला पाहिजे बघा। बटाटा खिसून घेतलेला आहे। आता आपण दुसरा पण घेऊया। आता तुम्हाला किती चपातीचं करायचे त्याप्रमाणे तुम्ही बटाटे घ्या। दोन्ही बटाटे बघा खिसून घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये बघा एक कांदा मी एकदम बारीक कापायचा, 2 चमचे झालेले आहे। त्याच्यामध्ये बघा हिरवी मिरची, आलं, लसूण आणि थोडंसं जिरं मी कुटून टाकलेलं आहे। आणि हा कढीपत्त्याची बघा 7 ते 8 पानं तुकडे करून टाकलेले आहेत। थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाका, एकदम थोडंसं टाका की आपल्याला परत बी टाकायचे, त्यामुळे थोडंसं टाकायचं। आता हे मिक्स करून घेऊया। मिक्स करून बघा चांगलं घेतलेलं आहे। आता हे आपण एक साईडला ठेवून देऊया। चपाती लावायसाठी साहित्य बघा, ह्या चमच्याच्या मापाने बेसन पीठ घेतलेलं आहे 1 चमचा आणि 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडीशी आपली लाल मिरची कुटून घेतलेली आहे सुक्की आणि थोडासा ओवा घेतलाय बघा, तो पण हातावर मी चोळून टाकलेला, 1 चिमूटभर ओवा आहे। त्याच्यामध्ये बघा चवीनुसार मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकू नका कारण आपण बटाट्याला बी टाकलेलं आहे बटाट्याच्या भाजीला। थोडीशी हळद आणि थोडीशी कोथिंबीर। आता हे सगळं आपण कालवून घेऊया, थोडंसं पाणी टाकून कालवून घ्यायचं। अशा पद्धतीत बघा मिक्स करायचे, जास्त असं आपल्याला पातळ करायचं नाहीये। आता ह्याच्यामध्ये बघा 1 चिमूट हिंग पावडर टाकायची। हिंग पावडर कशी पचण्यासाठी चांगली असते म्हणून आपलं थोडीशी टाकायची। ओवा पण टाकलेला आहे पण थोडीशी हिंग पावडर पण चव पण छान येते बघा। ही सकाळची चपाती घेतलेली आहे, शिळी चपाती आहे बघा ही। तर ह्याला पहिला आपण ही जी बटाट्याची भाजी केली ना ही लावून घ्यायची बघा, अशी दाबून चांगली लावायची, जास्त जाड लावू नका, अशी पातळ लावायची। सगळ्या साईडून अशी चांगली लावून घ्यायची। तुम्हाला जर ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये थोडीशी हळद टाकायची तर टाकू शकता। सगळ्या साईडनं बघा असे पसरून आपण लावून घेऊ बघा। अशा पद्धतीत बघा लावून घेतलेला आहे बटाट्याचं। बटाटा एकदम चांगला बारीक करा, नाहीतर अजून मी त्यात ते गोष्ट सांगते, 1 चमचा बेसन पीठ बारकं टाकलं तरी पण चालू शकते, पण असं चांगलं बघा असं थापटून घ्यायचं म्हणजे जाम बसेल। आता ह्याच्यावरनं जे आपण हे केलं होतं ना हे लावून घ्यायचे आहे बघा। हे बघा असं पातळ लावून घ्यायचं सगळीकडे, वरनं जाड असं करायचं नाही, पातळ एकदम करायचं आपल्याला। वरनं बघा पीठ मी सगळीकडून लावून घेतलेलं आहे, अशा पद्धतीत लावून घ्यायचं। तवा ठेवलाय बघा गरम करायला। आता त्याच्यावर असं तेल टाकून घेऊया आणि एकदा तेल टाकलं की परत सारखं तेल टाकायची गरज नाहीये, पसरून घ्यायचं तव्यावर सगळीकडून। आणि गॅस बघा मीडियम आहे। तवा गरम झाला की गॅस बारीक करायचा। तवा बघा चांगला गरम झालेला आहे, आता मी बारीक करते आणि त्याच्यावर आपण टाकून घेऊया बघा। असं उचलून घ्यायचं आणि तव्यावर टाकायचं। आता आपल्याला ह्याच्यावर पण टाकायचं आहे आणि गॅस एकदम बारीक करा, पातळ लेअरमध्ये लावा, जास्त जाड असं लावू नका, एकदम असं पातळ लावून घ्या। बटाटा बघा सगळीकडून लावून घेतलेला आहे। आता ह्याच्यावर बघा ही लावायचं, तर ही पण आपल्याला पातळ, कारण ही खाली बी बघा मी बटाट्याचं एकदम पातळच केलेलं आहे आणि बघा आत्ताच हलते बघा चपाती, एकदम गॅस बारीक आहे, नाहीतर काय कराल तुम्ही फास्ट जर केला तर खालचं तोपर्यंत जळून जाईल, त्यामुळं बारीकच गॅसवर करायचं एकदम। तवा गरम झाला की एकदम बारीक करा। ह्याच्यामध्ये बघा तुम्ही सफेद तीळ पण टाकू शकता। आता हे मी लावून घेते सगळीकडून बघा मी लावून घेतलेलं आहे। तर आता आपण पलटी करून घेऊया। गॅस बघा अजून बारीकच आहे, गॅस वाढवायचा नाही, बिलकुल बारीक गॅसवरच करायचे। आणि पलटी करताना बघा हे असा हात ठेवायचा आणि असं करायचं बघा। बघा किती मस्त भाजलं गेले आणि अजून आपल्याला पलटी करून एकदा फिरवून चांगलं भाजून घ्यायचं। बारीक गॅस आहे बघा, अजून बारीक गॅसवरच ठेवलं होतं। तर आता पलटी करून घेऊया। 7 मिनिटं झालेत बघा, एकदम बारीक गॅसवर आहे। तर आता आपण पलटी करून घेऊया। बघा कसं भाजलं, एकदम खरपूस बघा किती भाजले। आता गॅस वाढवायचा आणि एकदाच बघा मी तेल टाकलं होतं, आता खालच्या साईडून तेल टाकायचं। तव्याला एकदा तेल लावलं का ना की परत पलटी करून बी टाकायचं नाही, कसंच टाकायचं नाही। आता थोडंसं तेल टाकून मीडियम गॅसवर चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं। हे जी बघा 1 नंबर चव येते। रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती। आता पलटी करून घेऊया बघा किती मस्त भाजलेलं आहे। आता खालच्या साईडला बघा तेल लावायचं आणि जास्त तेल नाही टाकायचं बघा, एक चमचाभर गेलं असेल तेल सगळं मिळून। बघा किती खरपूस झालेलं आहे। जेवढं तुम्ही चांगलं भाजाल ना तेवढं 1 नंबर चवीला लागतं। तुम्ही पोरांना देऊ शकता नाश्त्यासाठी, सकाळ संध्याकाळ कधीतरी खायला। तुम्ही ही खाल्ल्यानंतर ना तुम्हाला इतकी भारी टेस्ट येईल ना, तुम्ही हमेशा करून खाली। थोडंसं वेगवेगळं काहीतरी करून खायचं। तर आपण खालची साईड पण चांगली भाजून घेऊया बघा। ही झाले भाजून, आता गॅस बंद करते आणि बघा ह्या साईडनं पण चांगलं खरपूस भाजून दिले, कलर पूर्ण चेंज झालेला आहे बघा, किती मस्त झाले। आता तुम्हाला ती साईड पण दाखवते मी बघा, किती मस्त अशी भाजलेली आहे। आता आपण ही पळपुटवर काढून घेऊया बघा। 1 नंबर चवीला लागणार आणि एवढा नाश्ता खाल्ला की नाही की सकाळच्या पारी तर 2 वाजेपर्यंत भूक लागणार नाही, एकदम टेस्टी चवदार। ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।